सुटियेक गावात गेलो तर लाईटीच्या तारेवर झावूळ कोसळून लाईट गेली. मगे तसेच बॅगो पॅक करून निसर्गरम्य वेंगुर्ल्यात परबांच्या खवणे पॅराडाईज का रौक गेलो. सुंदर शांत खवण्याची खाडी बघून बॅगो काढून गाडी खाली केलं आणि थेट आमची गँग परबांच्या पॅराडाईज मध्ये घुसली. टाळचिपळे आणि मी पहिले जाऊन आईस्पाईस रूम अडवलं तर आमचे गावठी पाडे दुसऱ्या रूमात घुसून हातपाय पसरले. थैसर परबीने चुलीवरचे लुसलुशीत घावणे वाढूक घेतात. वासाबरोबर आमची गँग धावत पळत जाऊन घावण्यांवर तुटून पडली. दिसला मडा की यत्ताराडा अशी थोरल्याची गत झाली. मगे काय हुडकुला फिरवूक गेलो. फलटे मारून आमच्या गँग का कडकडावून भूक लागली. भुकेबरोबर 4 प्लेट कुरकुरीत भाजलेली कोळंबी साफ केलं. तावसर परबीने ताटा वाढूक घेतल्या. सुरमई थाळी, पापलेट थाळी, कालवा मसाला, तिसरे मसाला असा ताजा फडफडीत म्हावऱ्यावर ताव मारतानाच आईचो फोन येईल. आयक सांगले परबीनेच्या हातचा सार खातय. तावसर आहे म्हणता गावात लाईट इलिया, गप गुमान घराकडे ये नाहीतर माझ्या हातचा खाशी. आईची धमकी ऐकून आम्ही गाशा गुंडाळूक घेतलं आणि तेवढ्यातच परबांच्या माडाचे नारळ पडले. मगे टाळ चिपळे ऐकतात का परबांचे नारळ कवळून वाटेक लागली. मगे तुम्ही केव्हा येतास खवण्यात परबांचे नारळ पळव.